संत्रा बागांमध्ये आता फुलोरा येतोय आणि पुढील 4 ते 6 आठवडे हे ठरवतील की एका झाडाला 200 किलो फळ लागतील की 100 किलो। हे कसं मी सांगतो, कारण बहुतेक शेतकऱ्यांना हे लक्षातच येत नाही की फुलोरा आणि फळ धारणेच्या वेळेस पाणी व्यवस्थापन झाडावर किती फळ टिकतील हे ठरवते। मातीच्या ओलाव्यात थोडीशी चूक झाली की 40 ते 50% फुले व लहान फळे गळू शकतात। संत्रा बागेत अतिशय महत्त्वाचे टप्पे म्हणजेच फुलोऱ्याच्या काळात मातीतील ओलावा सुमारे 50% असायला पाहिजे, फळधारणेच्या काळात ओलावा 55% पर्यंत असणे आवश्यक आहे आणि हीच अडचण फायलोचा AI नीरो इन्फिनिटी सोडवते। तुमच्या मातीच्या प्रकारानुसार आणि रिअल टाइम मातीचा ओलावा यावर नीरो इन्फिनिटी AI तुमच्या मोबाईलवर अचूक सिंचन अलर्ट्स पाठवते, जेणेकरून प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर योग्य ओलावा ठेवता येतो। तसेच टप्प्यानुसार फर्टिगेशनसाठी मार्गदर्शनही मिळते आणि याचे रिझल्ट्स निरोगी झाडे, चांगली फळधारणा आणि उत्पादनात वाढ। आणि फायलो AI सोबत या हंगामात स्मार्ट पद्धतीने संत्रा पिकवा।